अंजली. अंजलीज फूड टाउनमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिवळच्या भाजीचे मुटकुळे. चला तर आपण रेसिपी बघू. आता आपण साहित्य बघू. 2 वाट्या चिवळची भाजी धुवून स्वच्छ सुकवून नंतर निवडून चिरून घेतली आहे. डाळीचं पीठ, भाजणीचं पीठ, ज्वारीचं पीठ 1 वाटी घेतलं आहे आपण सगळं. 1 चमचा हळद, 1 चमचा हिंग, 1.5 चमचा तिखट, 1.5 चमचा धणे जिरे पावडर, तेल, 1 चमचा मीठ, 1 चमचा साखर. आवडत असल्यास टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालेल. स्टीमरमध्ये पाणी ठेवलंय गरम करायला. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. चिवळची भाजी घेते. ज्वारीचं पीठ, डाळीचं पीठ, भाजणीचं पीठ, हिंग, हळद, तिखट, धणे जिरे पावडर, मीठ आणि साखर. आता हे सगळं आधी नीट एकत्र करून घ्यायचे. यात थोडं तेल टाकते. थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचे. पीठ जरा घट्टच भिजवायचे, सैल व्हायला नको. याला थोडं तेल लावून सारखं करून घ्यायचंय. पीठ भिजवून तयार आहे. आता आपण याचे मुटकुळे तयार करून घेऊ. आपल्याला असे मुटकुळे तयार करून घ्यायचे. हाताला थोडं तेल लावून घ्यायचं आणि मग करायचे. लहान मुलांना जर उष्णतेचा त्रास होत असेल तर चिवळची भाजी आणून ती स्वच्छ धुवून सुकवून मग त्याच्यावर एक कपडा टाकतात आणि त्याच्यावर लहान मुलांना झोपवत असतात. त्यामुळे त्यांना उष्णतेचा त्रास कमी होतो. आपण याच्यावर आता झाकण ठेवू. हे 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायचे. आपले मुटकुळे वाफवून तयार आहे. आता आपण याचे तुकडे करून घेऊ आणि शॅलो फ्राय करून घेऊ. तेल टाकून घेते.
आपले मुटकुळे तयार आहे। कशी वाटली रेसिपी नक्की करून बघा। लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका। त्यामुळे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळतील। भेटू लवकरच नवीन रेसिपी सोबत।